नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आजचा जो आपला विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि तो विषय म्हणजे डायबिटीस पासून मुक्ती आणि औषध मुक्त जीवन 90 दिवसात. तुम्ही जे ऐकताय ते अगदी खरं आहे. डायबिटीस पासून मुक्तीही मिळणार आहे आणि औषध मुक्त जीवनही आपल्याला जगता येणार आहे. अगदी हेल्दी आयुष्य आणि तेही केवळ 90 दिवसात. आणि हा संपूर्ण विषय काय आहे, नेमकं यामागची संकल्पना काय आहे आणि खरोखर तुम्हाला हे आयुष्य जगता येऊ शकतं का, या संपूर्ण अनुषंगाने आपल्याला आज मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत डॉक्टर विद्याधर गिरी. डॉक्टर, कार्यक्रमात तुमचं अगदी मनापासून स्वागत. नमस्कार. तर विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपण डॉक्टरांचीही थोडक्यात ओळख करून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत डॉक्टर विद्याधर गिरी. ते गेल्या 20 वर्षांपासून आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतात. गेल्या 10 वर्षांपासून औषधमुक्त जीवनावर डॉक्टरांचं कार्य सुरू आहे. त्यासाठी ते वर्तमानपत्रात लेखही लिहित असतात आणि अनेक ठिकाणी व्याख्यानही घेत असतात. 1915 सालापासून डायबिटीस मुक्त भारत हे अभियान आजपर्यंत राबवलं गेलेलं आहे आणि हजारो लोक डायबिटीस मुक्त झालेले आहेत. सध्या लहान मुलांमध्ये होणाऱ्या टाईप 1 डायबिटीसवर संशोधन करून त्यातून अनेक जण इन्शुलिन इंजेक्शन मुक्त झालेले आहेत. भारतीय वेद, आयुर्वेद, वैद्यकीय ज्योतिषशास्त्र, TCM म्हणजेच ट्रॅडिशनल चायनीज मेडिसिन, ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, ऑरिक्युली थेरपी या औषधमुक्त शास्त्राचा सखोल अभ्यास डॉक्टरांनी केलेला आहे. त्याचबरोबर औषधमुक्त जीवनासाठी ग्लोबल बॅलन्स पद्धतीवरही डॉक्टरांनी संशोधन केलेलं आहे. तर प्रेक्षको, आजचा विषय पुन्हा एकदा लक्षात घ्या. आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे डायबिटीस पासून मुक्ती आणि औषधमुक्त जीवन 90 दिवसात. आपण थेट डॉक्टरांकडे जाऊया आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, जसं आपण म्हणतो की डायबिटीस झाला एकदा की औषध लागलं, गोळी लागली आणि आपला जो डायबिटीस आहे तो आपल्या बरोबरच जाणार, अशी एक कुठे ना कुठेतरी संकल्पना आहे आणि लोकांनी पण ती ऍक्सेप्ट केलेली आहे की एकदा डायबिटीस झाला आपल्याला की आपण आता आयुष्यभर गोळ्या घ्यायच्या आणि आपल्या बरोबरच डायबिटीस जाणार. तर मग हा खरोखर असा बरा न होणारा आजार आहे असं म्हटलं जातं, मानलं जातं, लोक तेच गृहीत धरून चालतात. तरी सुद्धा तुम्ही एवढे पेशंट्स बरे केलेले आहेत. तर मग त्याच्या मागची काय नेमकी संकल्पना आहे, त्याची सुरुवात नेमकी कशी झाली, याविषयी काय सांगा. जोपर्यंत आपल्या घरामध्ये काही आजार येत नाही तोपर्यंत आपल्याला या गोष्टीचं गांभीर्य जाणवत नाही. खरं. पण जर का तुम्ही बघितलं तर सध्याच्या ज्या उपचार पद्धती आहेत त्याच्यामध्ये कसं होतं की एखादा आजार चालू होतो आणि तो आयुष्यभर चालूच राहतो. खरं. आयुष्यभर चालू राहण्यामागे सुद्धा प्रॉब्लेम नाहीये, परंतु तो वाढत जातो. म्हणजे डायबिटीस जर का एखाद्या माणसाला झाला, पहिले एका गोळीपासून सुरुवात होते, मग एकीच्या 2 गोळ्या होतात, दोन्हीच्या 3 होतात, त्यानंतर इन्सुलिन इंजेक्शन चालू होतं, त्यानंतर हार्टची एक गोळी असते, त्यानंतर किडनीची एक गोळी असते. तुम्ही जर का आमच्याकडे येणारे पेशंट्स बघितले तर ते असे डबाभर गोळ्या घेऊन येतात. ही सकाळी, ही दुपारी, म्हणजे सकाळी 2, नाश्त्यानंतर 4, दुपारी जेवणाआधी. म्हणजे त्यांना दिवसभर किती गोळ्या आणि कुठली गोळी कशासाठी एवढंच लक्षात राहतं. खरं अगदी बरोबर. येऊन तुम्ही ब्लड प्रेशर बद्दल बघितलं, पहिल्यांदी एक गोळी, नंतर 2 गोळ्या, नंतर कोलेस्ट्रॉलची एक गोळी, नंतर त्याच्यानंतर रक्त पातळ व्हायची एक गोळी, बरोबर, मग त्यानंतर पोटॅशियम कमी व्हायची गोळी, अशा अनेक प्रकारच्या गोळ्या असतात. आणि असं होत नाही की म्हणजे तो माणूस बाबा रेग्युलर सगळं फॉलो करतोय म्हणून त्याचे आजार बरे होत आहेत किंवा कंट्रोल राहिला, असं नाही. म्हणजे डायबिटीसमुळे ब्लड प्रेशर होईल, ब्लड प्रेशरमुळे किडनी फेल्युअरकडे पेशंट जातो, किंवा ब्लड प्रेशर झालं त्याच्यामुळे म्हणजे हार्ट डिसीज, त्यामुळे परत त्याला डायबिटीस होतो, कधी कधी थायरॉइड होतो. म्हणजे एका गोळ्यांमुळे दुसरे आजार, दुसऱ्यांमुळे तिसरे आजार आणि माणूस आयुष्यभर. आणि असं लक्षात येतं की म्हणजे एंडिंगला मल्टिपल ऑर्गन फेल्युअर मधून, म्हणजे मल्टिपल ऑर्गन फेल्युअर मध्ये जाऊन तो पेशंट ऍडमिट होतो आणि आयुष्यभराची कमाई सगळी घालून बसतो. त्यामुळे वैद्यकीय शास्त्रामध्ये एक असा गट होता की ज्यांना वाटत होतं की हे कुठेतरी चुकीचं चाललेलं आहे. माझ्यासारखे काही होते बरोबर ना, की ज्यांना असं वाटत होतं की मोठा गट आहे तो, पण म्हणजे असा काही छोटा गट नाहीये, तर तो मोठा गट होता की त्यांना वाटत होतं की कुठेतरी चुकीचं चाललंय. म्हणजे औषध करतोय आपण, उपाय चालू आहेत आणि आजार वाढतोय आणि प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत, बरोबर. म्हणजे प्रॉब्लेम असंही नाही की थांबताय, उलट वाढतच चालले, त्यातून नवनवीन आजार होते. त्यामुळे कुठेतरी ही उपचाराची पद्धत चुकीच्या दिशेने चाललेली आहे असं मानणारा एक गट होता, परंतु त्याच्यावर काही सोल्युशन्स मिळत नव्हते. पण ज्यावेळेला 2012 नंतर हे झालं की आता म्हणजे औषध जर का ह्याच्यापेक्षा स्ट्रॉंग आली की अँटीबायोटिक याच्यापेक्षा स्ट्रॉंग आलं तर ते माणसाला सहन होणार नाही, म्हणजे ते जंतूंना मारताना माणसालाही मारून टाकेल. मग त्याच्यामुळे कुठेतरी हा गट मोठा जास्त ऍक्टिव्हेट झाला. मग त्याच्यानंतर मग असं झालं की हे लाईफस्टाईल डिसिजेस आहेत, बरोबर, त्यांना तर औषध द्यावं लागणार, मग काय करायचं. मग त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे संशोधन झालं. मग डॉक्टर नील बर्नार्ड जे चेअरमन आहेत फिजिशियन कमिटी ऑफ अमेरिकाचे, त्यांनी 2015 साली पहिल्यांदा सिद्ध केलं की डायबिटीस अनुवंशिक नाही. बरोबर. तोपर्यंत संकल्पना अशी होती की डायबिटीस अनुवंशिक आहे, म्हणजे आम्ही तो रक्तात घेऊन आलेलो आहे, त्यामुळे मरेपर्यंत आमच्यामध्ये राहणार आहे, बरोबर आहे ना. पण त्यांनी पहिल्यांदा हे सिद्ध केलं की डायबिटीस बाबा अनुवंशिक नाही. कारण बघा 70 ते 80च्या दशकामध्ये हार्डली
4 ते 5% लोकांना डायबिटीस होता, बरोबर. आता 28% लोकांना आहे. 40 वर्षामध्ये काही म्हणजे जेनेटिक बदल होत नाही. म्हणजे मग आता जे वरचे जे 25% लोक वाढलेले आहेत ते काय आहेत, बरोबर, ते तर अनुवंशिक नाही आहेत. म्हणजे हा आजार अनुवंशिक नाही आहे हे सिद्ध झालं. मग अनुवंशिक नाही म्हणजे मग तो बरा करता आला पाहिजे, मग त्याच्या दृष्टीने झालं. मग आता दुसरं कारण काय, तर पॅनक्रियास कमजोर झाला, इन्सुलिन कमी झालं म्हणून डायबिटीस झालाय. मग आता पॅनक्रियास कसा नॉर्मल करायचा ते चालू झालं. पण त्याची जेव्हा संशोधन सुरू झालं तेव्हा लक्षात आलं की पॅनक्रियासला काहीच झालेलं नसतं. पॅनक्रियास टोटली नॉर्मल असतो, इन्सुलिन नॉर्मल असतं. पाहिजे ज्या डायबिटीस पेशंटना विश्वास नसेल त्यांनी स्वतः जाऊन चेक करून बघा, स्वतःचं फास्टिंग इन्सुलिन चेक करा आणि ते नॉर्मल असेल तर तुम्ही डायबिटीक काय याचा विचार करा. अच्छा, बरोबर की नाही. म्हणजे इन्सुलिन हाही कारण नाही, मग तो बरा करता येतो. मग त्याच्या दृष्टीने आणखीन संशोधन झालं, अनेक प्रकारच्या टेस्ट झाल्या, मग त्यातून डायबिटीसची कारणं शोधली गेली आणि मग एकदा कारण माहिती पडलं की तो बरा करणं फार सोपं काम झालं, है ना. आणि हे जे आहे ते आंतरराष्ट्रीय पातळीवर चालू आहे. त्यांनी जे काही स्टँडर्ड्स नेमून दिलेले त्या स्टँडर्ड्सवर आपण काम करतो आणि त्यानुसार त्यांनाही जे रिझल्ट आहे ते आम्हालाही आलेले आहे की नाही. आणि त्यातून आपण आजपर्यंत हजारो पेशंट बरे केलेत. म्हणजे याच्यामध्ये मी काहीतरी संशोधन केले आणि मी काहीतरी प्रयोग करतो असला काही भाग नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर जे लिगल संशोधन चालू आहे आणि त्यांनी जे काही नॉर्म्स फॉलो करायला सांगितले त्या नॉर्म्स प्रमाणे आपण जातो आणि ते नॉर्म्स फॉलो केल्यानंतर त्यांचे रिझल्ट आहेत ते रिझल्ट आपल्यालाही मिळालेले आहेत. बरं, पण जसं आपण म्हणतो की आता कुठलाही आजार झाला, काही रोग झाला तरी आपण औषध घेतो आणि बरे होतो, आणि तुम्ही एक्झॅक्टली उलट म्हणताय की औषध घ्यायचंच नाहीये, औषध मुक्त जीवन जगायचंय. तर हे दोन कॉन्ट्राडिक्टरी गोष्टी कशा शक्य आहेत? आता कसं म्हणजे मी म्हणलं की तुम्हाला की 2015 साली ज्या वेळेला लक्षात आलं, म्हणजे इंटरनॅशनल लेवलला लक्षात आलं, म्हणजे मेडिकल फॅकल्टीलाच लक्षात आलं की लोक औषधाला एवढी सेन्सिटिव्ह होत चाललेत की याच्या पुढे औषधांनी म्हणजे त्यांना देणं शक्य होणार नाहीये, बरोबर. आणि मग त्याच्यासाठी काहीतरी सोल्युशन, म्हणजे कुठेतरी हे चूक मानणारा हा एकच गट होता, परंतु ओव्हरऑल ते आता मानायला सुरुवात झाली. आणि मग त्यामुळे 2015 साली 71 देशांनी मिळून एक म्हणजे ग्लास नावाची संस्था स्थापन केली आणि त्या प्रोजेक्टमधून मग त्यांनी असं म्हणलं की जर का म्हणजे औषधमुक्त जीवन जगायचं असेल तर ते कसं काय शक्य होईल. मग त्यांनी काय केलं की अशा कंट्री शोधून काढल्या की ज्या पुअर आहेत, जिथे पैसा नव्हता त्यांच्याकडे औषधं घ्यायला, आणि म्हणून ते लोक हेल्दी होते. म्हणजे म्हणतो ना की विकसित देशातली मुलं अनहेल्दी आहेत कारण त्यांच्याकडे सगळ्या औषधांच्या सुविधा आहेत, आणि अविकसित देशातली मुलं ही हेल्दी आहेत कारण त्यांच्याकडे औषधं नाही आहेत. मग त्यामुळे त्यांच्या आरोग्याचं रहस्य काय, मग तसं जीवन इतरांना जगता येईल का, या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू झाले. आणि त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की ह्या सगळ्या आजाराला कारण हे तुमच्या पोटातले बॅक्टेरिया आहेत. म्हणजे तुमच्या मेंदूच्या वजना इतके बॅक्टेरिया तुमच्या पोटामध्ये असतात. म्हणजे तुमच्या मेंदूचं वजन 4.5 किलो असं, साधारण 4.5 किलो बॅक्टेरिया पोटामध्ये असतात. आता तुम्ही बघा की पूर्वीच्या काळी लोक म्हणजे पंक्तीमध्ये पैजा लावून लावून खात होते, आणि आता जर का तुम्ही ट्रेंड बघितला तर डाएट, बरोबर ना. एखादा माणूस डॉक्टर म्हणून फेमस नसतो पण तो डाएट सांगायला लागला की फेमस होऊन जातो, बरोबर ना. डायटिशियन भरपूर फेमस आहेत. मग पूर्वीच्या काळी काही खाल्लेलं चालत होतं, आता एकदम डाएटचं फॅड आलेलं आहे. म्हणजे एवढा ड्रामॅटिक बदल झाला का, तर बेसिकली कसं होतं माहिती आहे का की शरीर तुमची काळजी घ्यायला म्हणजे पूर्णपणे सक्षम होतं, परंतु तुम्हाला असं वाटलं की ते काहीच काळजी घेत नाही आणि तुम्ही स्वतःनी त्याला डोसेस द्यायला सुरुवात केली, जन्मल्यापासून इंजेक्शन द्यायला लागले आणि प्रत्येक गोष्ट आम्हीच बॅलन्स करणार असं ठरवायला सुरुवात केली. ज्या वेळेला प्रत्येक गोष्ट आम्हीच बॅलन्स करणार अशी ज्या वेळेला ठरवायला सुरुवात केली त्यामुळे मुश्किल काम झालं. मग त्याच्यामुळे त्या औषधांच्या अतिरेकामुळे हे पोटातले बॅक्टेरिया, म्हणजे तुम्ही काही खाल्लं तर ते बॅक्टेरिया काय करायचे, तुमच्या शरीराला लागणाऱ्या गोष्टीच फक्त शरीरात जाऊ द्यायचे आणि बाकी बाहेर फेकल्या जात होत्या. पण ह्या औषधांच्या अतिरेकामुळे हे बॅक्टेरिया झाले मेले. म्हणजे तुमच्या शरीरातले जे गार्ड होते, जे तुम्हाला प्रोटेक्ट करणार होते, ते तुम्ही मारून टाकले. आणि हे गार्ड मारून टाकल्यामुळे काय झालं की तुम्ही काही खाल्लं तर ते काय केलं जातं, डायरेक्टली शरीरात जातं आणि त्यातून इम्बॅलन्स होतं आणि त्याच्यातून अनेक आजार होतात. मग याला उपाय काय, तर ते बॅक्टेरिया एस्टॅब्लिश करणं, बरोबर आहे ना, परत शरीरात एस्टॅब्लिश करणं. आता खरं वास्तविक ह्या प्रोसेस आयुर्वेदामध्ये फार पूर्वी केल्या जात होत्या. म्हणजे आमच्याकडे एखादा पेशंट आला म्हणजे आयुर्वेदामध्ये बस्ती ही अर्ध चिकित्सा मानलेली. म्हणजे काही झालं की त्याला बस्ती द्या. खरंच एक प्रायमरी लेवलला म्हणजे मी शिकत होतो किंवा मी प्रायमरी लेवलला मला असं वाटायचं की हे बस्ती देतो आपण, पण म्हणजे पेशंट बरा होतो दिसतोय, पण काय त्याच्या मागे एक्झॅक्टली सायन्स आहे हे लक्षात येत नव्हतं. मी मेडिकल कॉलेजला लेक्चर होतो तेव्हा पण मी बराच हे करण्याचा प्रयत्न केला, पण ठीक आहे रिझल्ट येतात आपण करतो. पण आता ग्लोबली ते ऍक्सेप्ट झालं की सगळेच आजार पोटातून होतात. म्हणजे प्रत्येक आजार हा पोटातून होतो. म्हणजे आपण म्हणतो लठ्ठपणा, बरोबर ना, तर लठ्ठपणा जर का तुम्ही मुलं बघितली तर ते खाणं काय असतं त्यांचं फार कमी असतं. जास्ती जातात म्हणून लठ्ठ होतात असं काही नाही.
परंतु या पोटातल्या बॅक्टेरियांच्या अभावामुळे लठ्ठपणा येतो, त्याच्यातूनच पीसीओडी सारखा आजार निर्माण होतो, त्यातून आर्थरायटिस सारखा आजार निर्माण, म्हणजे अनेक आजार जे निर्माण होतात ते ह्या पोटातल्या बॅक्टेरियांच्या कमतरतेमुळे निर्माण होतात. ते तुम्ही रिएस्टॅब्लिश करा, तुमचे सगळे आजार बरे होतात. आणि ह्याच्यावर इंटरनॅशनल रिसर्च आहे आता, म्हणजे आयुर्वेदाने तर फार पूर्वीच सांगितलं होतं हे, पण आता ती इंटरनॅशनली प्रूव्हन झालेलं टेक्निक आहे आणि ते टेक्निक आम्ही वापरतो आणि त्याच्यातून अनेक आजार बरे होतात. बरोबर, म्हणूनच आणि आपण औषध मुक्त जगू शकतो असं तुमचं म्हणणं आहे. आणि तुम्ही म्हणताय की बॅक्टेरिया किंवा पोटातनच बऱ्याचशा आजारांची उत्पत्ती होते, ऑलमोस्ट सगळ्या आजारांची. तर त्या दृष्टिकोनातून आपण जर का ते रिएस्टॅब्लिश केले, चांगले बॅक्टेरियाज रिएस्टॅब्लिश पुन्हा एकदा केले, तर परत आपल्याला औषध मुक्त जीवन हे नक्की जगता येऊ शकतं. या अनुषंगाने आपण चर्चा पुढे नेऊया, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचा मंत्र. ब्रेकनंतर आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय डायबिटीज पासून मुक्ती आणि औषध मुक्त जीवन, तेही फक्त 90 दिवसात. आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर विद्याधर गिरी. तर डॉक्टर, आपण मगासपासून डायबिटीस वरती बोलतोय आणि जसं तुम्ही म्हणताय की डायबिटीस आणि त्याच्यापेक्षा ही गंभीर म्हणजे डायबिटीसचे सगळे जे औषधं जी आपण घेतो किंवा जे मेडिकेशन्स घेतो त्यामुळे शरीरावर खूप दुष्परिणाम होताना दिसतात. आता टाईप 1 डायबिटीस बद्दल बोलायचं झालं तर त्याच्यावरतीही तुम्ही संशोधन केलंय, त्याचेही रुग्ण तुम्ही बरे केलेले आहेत. तर त्याविषयी काय सांगाल, कशा प्रकारे ते रुग्ण बरे केलेत तुम्ही? टाईप 1 मध्ये 2-3 प्रकार येतात. एक म्हणजे लहान मुलांमध्ये, म्हणजे एक तर जन्मताच होताना, त्याच्यानंतर काही जणांना जन्म झाल्यानंतर दुसऱ्या-तिसऱ्या वर्षापासून ते 20व्या वर्षापर्यंत होतो. आणि पूर्वी असं म्हणत होते की टाईप 1 म्हणजे त्या वयामध्ये होणाऱ्यांना टाईप 1, परंतु आता 30-35 वर्षामध्ये सुद्धा म्हणजे पेशंटला डायबिटीस होतो अचानक, कुठली फॅमिली हिस्ट्री नसते आणि बघितलं तर म्हणजे इन्सुलिन पूर्णपणे कमी झालेलं असतं आणि इन्सुलिन शिवाय त्याला पर्याय नसतो. दॅट इज टाईप 1 डायबिटीस. आता ह्या सगळ्याला कारण काय, बरोबर ना? असं जर का आपण बघितलं तर बेसिक पहिल्यांदी कारण म्हणजे ऑटोइम्युन डिसीज आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. म्हणजे लहानपणी ज्या काही म्हणजे म्हणतो आपण की लसी दिल्या जातात, अनेक प्रकारच्या लसी दिल्या जातात ज्याची खरंच गरज नसते, आणि त्या एक्सेस मेडिकेशन्समुळे म्हणजे त्याच्यातून जे सैनिक तयार होतात ते शेवटी तुमच्याच पेशींना मारायला लागतात आणि त्याच्यातून पॅनक्रियास डॅमेज होतो आणि त्याच्यातून टाईप 1 डायबिटीस होतो. बरोबर, हा पहिला प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे की इमोशनली प्रॉब्लेम मुलांमध्ये आता फार वाढत चाललेले आहेत, कारण मुलांकडून वाढणाऱ्या अपेक्षा, पालकांच्या, त्याचं बर्डन, आणि त्याच्यामुळे म्हणजे त्याच्यावर एवढा म्हणजे मानसिक ताण येतो. जर का योगशास्त्रामध्ये जर का बघितलं तर हे मणिपुरा चक्र आहे आपल्या इथे, आणि त्या मणिपुरा म्हणजे म्हणतो ना की बाळ जेव्हा जन्माला येतं त्यावेळेला जोपर्यंत ते आईशी नाळेनी कनेक्ट असतं तोपर्यंत बाळ आणि आई एक एंटिटी, जेव्हा ते कट होते त्यावेळेला त्याचे या सृष्टीशी संबंध केला जातो मणिपुरा चक्रातून. सो मणिपुरा चक्र इज इमोशनल चक्र, आणि हे चक्राच्या अंडरमध्ये तुमचं लिव्हर येतं, पॅनक्रियाज येतं आणि किडनी सुद्धा येतं. म्हणजे जे तिन्ही ऑर्गन जे आहे ते डायबिटीसला कंट्रोल करणारे. आणि इमोशनली स्ट्रेस आल्यामुळे कधी कधी हे चक्र इम्बॅलन्स झालं तर त्याच्यातून सुद्धा पॅनक्रियाज इनॅक्टिव्ह होऊ शकतो. दॅट इज अ सेकंड रिझन. हा ना. आणि मोठ्यांमध्ये होणारं पण तेच कारण आहे. आणि तिसरं एक कारण म्हणजे की एखादं तुम्हाला इन्फेक्शन झालं, लाईफ टाईम मध्ये एखादं समजा इन्फेक्शन झालं तर तुमची प्रतिकारशक्ती तेवढी कमी झालेली असते की त्याच्यातून पॅनक्रियास डॅमेज होतो, या पद्धतीने होतं. बरोबर ना? तर ह्यामध्ये म्हणजे आतापर्यंत असं म्हणलं जात होतं की टाईप 1 डायबिटीस बरा होणार नाही, परंतु आता जे काही मी तुम्हाला म्हणलं की पोटातल्या बॅक्टेरियांमुळे हे सगळे आजार होतात, तर पोटातले बॅक्टेरिया पण त्याला कारणीभूत आहेत. आणि ही पोटातले बॅक्टेरिया बॅलन्स करण्याचा जर का आपण म्हणजे प्रॉपरली बॅलन्स केले तर त्याच्यातून हा आजार नक्कीच बरा करता येतो. बरोबर ना? तर मेनली याच्यासाठी 2-3 प्रकार आहेत. एक तर एक्झॅक्टली कारण काय त्याचा शोध घ्यायचा. बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं मणिपुरा चक्र म्हणजे इमोशनल चक्र जे आहे ते बॅलन्स करायचं. त्याच्यामुळे सुद्धा पॅनक्रियास रिॲक्टिव्हेट होतो आणि डायबिटीस बरा होतो. बरोबर. आणि फिजिकल पातळीवर जर का बघितलं तर तुम्ही पोटातले बॅक्टेरिया जर का बॅलन्स करत नेले त्याच्या, बरोबर, मेटाबॉलिझम त्याचं जर का बॅलन्स करत नेलं तर टाईप 1 डायबिटीस मधून सुद्धा, कारण आता टाईप 1 मध्ये जर का तुम्ही बघितलं तर पहिल्यांदी 10 युनिट, 20 युनिट, 50 युनिट आणि असं म्हणजे 100 युनिट लोक घेतात इन्सुलिन. आणि खरं असे वैद्यकीय नियमाप्रमाणे शरीराच्या वजनाच्या फक्त 0.53%, म्हणजे तसा साधारण अंदाज घ्यायचा म्हणलं तर एखादा 60 किलोचा माणूस आहे त्याला 30 युनिटच्या वर इन्सुलिन लागायला नाही पाहिजे, पण तो 100 युनिट ज्या वेळेला घेतो तेव्हा हे एक्सेस इन्सुलिन जातं कुठे. बरोबर ना? याचा अर्थ इन्सुलिन रेजिस्टन्स कुठेतरी क्रिएट झालेलं आहे. तर त्याचं कारण योग्य पद्धतीने शोधून जर का तुम्ही त्याच्यावर जर का नीट उपाय केले तर टाईप 1 डायबिटीसमध्ये सुद्धा आम्हाला चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. त्याच्यावर आमचं संशोधन पण अजून चालू आहे, कारण अजून 100% मात्र त्याच्यामध्ये रिझल्ट नाही आहेत. तर
हे का नाहीये ते बघण्याचं आमचं चालू आहे. बरोबर. आणि इव्हन म्हणतो ना की आपण की आता याच्यामुळे इतर अनेक आजार बघा ना तुम्ही, जसं नुसतं टाईप 1 जसं नाही, आता आम्ही जेव्हा लहान होतो बरोबर ना, तर त्यावेळेला किती मुलांना चष्मा होता आमच्या शाळेमध्ये, काहीच नव्हतं बरोबर ना, पण आता प्रत्येक तिसऱ्या मुलाला चष्मा आहे. ऑटिझम बरोबर ना, म्हणजे लवकर म्हातारं होणं. आता बघा ना, लहान लहान मुलांमध्ये केस पिकण्याच्या समस्या आहेत. ह्या ज्या सगळ्या समस्या निर्माण व्हायला लागलेल्या आहेत बरोबर ना, तर ह्या सगळ्या समस्यांना कारणीभूत पोटातले बॅक्टेरिया तसं आता नवीन सिद्ध होत चाललेले आहे. त्यामुळे तुम्ही त्यांचा बॅलन्स केल्यानंतर लहान मुलांमधले अनेक आजार कमी होतात. हे आम्ही बनवले आणि त्याच्यामध्ये टाईप 1 सुद्धा बरा करता येतो. तुम्ही म्हणालात आता असं की टाईप 1 डायबिटीसचे सुद्धा रुग्ण तुम्ही बरे केलेले, संशोधन अजून चालू आहे, त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळतीलच आणखी चांगले, परंतु जे बरे झालेले रुग्ण आहेत त्यांचा नेमका अनुभव काय आपण त्यांच्याकडनंच ऐकूया. हा माझा मुलगा ऋषिकेश दराडे. माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत आणि माझ्या मुलाला लॉरेन्स-फोन-विडल सिंड्रोम आहे, ज्याच्यामध्ये अनकंट्रोल वेट असतं. ते कधीच कमी होणार नाही असं डॉक्टर म्हणाले होते. 89 होतं ते. आता डॉक्टरांची ट्रीटमेंट 3 महिन्यापासून घेतल्यामुळे 78 झालेलं आहे आणि त्याला इन्सुलिन चालू होतं आणि 1 mgच्या गोळ्या पण चालू होत्या, तर त्या दोन्ही बंद झालेल्या आहेत आणि त्याची शुगर आता एकदम नॉर्मल आलेली आहे. आणि फळं पण तो खूप म्हणजे फळं खाण्यावर त्याला प्रतिबंध होता, तर केळीपासून सगळी फळं तो आता व्यवस्थित खाऊ शकतो. त्या व्यतिरिक्त त्याला स्किनचे पण प्रॉब्लेम होते, जे आता खूप प्रमाणात कमी झाले, जवळपास नाहीच म्हणता येईल. आणि इतरही त्याचं डायजेस्टिव्ह सिस्टम पण चांगली नव्हती, ती पण आता खूप सुधारलेली आहे. तर आम्हाला खूप म्हणजे इतका आनंद झालेला आहे की सरांनी आमच्या मुलाचं एवढं वजन कमी करून दाखवलं, जे कोणीच म्हणालं नव्हतं की होणार आहे म्हणून. मी सुधाकर पास्ते, रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर, सध्या राहायला घनसोली, नवी मुंबई. मला मागील 35 वर्षापासून डायबिटीस आहे. मी ॲलोपॅथिकच्या 4 गोळ्या आणि 40 ml इन्शुलिन 2 वेळा घेतो. मी झी 24 तास या वाहिनीवर डॉक्टर विद्याधर गिरी यांचे एक व्याख्यान ऐकलं आणि ते ऐकल्यानंतर मी त्यांना फोन करून त्यांची अपॉइंटमेंट घेतली. त्यांनी मला ब्लडचे रिपोर्ट मागितले. ते ब्लडचे रिपोर्ट घेऊन मी 14 फेब्रुवारी 2019 रोजी शिवनेरी हॉस्पिटल ठाणे येथे गेलो. त्यांनी त्यावर थेरपी चालू केली आणि मला योग्य तो डाईट आणि व्यायाम करण्याच्या सूचना दिल्याप्रमाणे त्या मी 15 तारीखपासून सुरुवात केल्या आणि 5 दिवसात माझा डायबिटीस नॉर्मल रेंजपेक्षा कमी आला. म्हणून मी घाबरून त्यांना फोन केला. ताबडतोब मला त्यांनी सांगितलं तुम्ही गोळ्या आणि इन्शुलिन बंद करा आणि मी ते बंद केलं. आता माझं डायबिटीस नॉर्मल रेंजला आहे. आपण पाहिलं की कशा प्रकारे टाईप 1 डायबिटीस सुद्धा बरा होऊ शकतो. एकूणच डायबिटीसवरती ही वेगळी उपचार पद्धती नेमकी कशा प्रकारे आहे या अनुषंगाने आपण चर्चा पुढे नेणार आहोत. परंतु इथे वेळ झाला एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचा मंत्र. रिफ्रेशिंग लेमनी डिओ फ्रेग्रन्स ने भरलेला सिंथॉल लाइम. आता रोज सकाळी वेक अप लाइम विथ सिंथॉल लाइम. ब्रेकनंतर आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय डायबिटीस पासून मुक्ती आणि औषध मुक्त जीवन, तेही फक्त 90 दिवसात. आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर विद्याधर गिरी. तर डॉक्टर, आपण जसं बोललो संपूर्णपणे की डायबिटीस नेमकं काय आहे, त्याची कारणं जाणून घेतली. जसं तुम्ही मॉडर्न ज्या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत, ज्या गोष्टींमुळे आता काही गोष्टी नव्याने सिद्ध होत आहेत, त्याही सगळ्या सांगितल्यात. परंतु या सगळ्यात पलीकडे जाऊन जो महत्त्वाचा असतो तो म्हणजे उपचार. तर तुमची उपचार पद्धती वेगळी आहे, मी जसं म्हटलं तसं, तर ती नेमकी काय आहे ती आपण थोडीशी प्रेक्षकांना सांगूया. वेगळी म्हणण्यापेक्षा जे म्हणजे आंतरराष्ट्रीय लेवलला जी प्रूव्ह झालेली आहे तीच आपण वापरतोय आता. बरोबर. फक्त त्यांनी आता प्रूव्ह केलं, आयुर्वेदामध्ये आधीपासून वापरली जात होती, त्याला थोडंसं आणखीन सायंटिफिक बॅकग्राऊंड मिळालं गेलं है ना. तर वैद्यकीय शास्त्र असं सांगतं की 120 दिवसात शरीर नवीन बनतं. तर त्यामुळे तुम्हाला जर का म्हणजे गट बॅक्टेरिया किंवा पोटातले बॅक्टेरिया जर का रिएस्टॅब्लिश करायचे असतील तर त्याला 90 दिवसाचा कालावधी लागतो, त्यापेक्षा काही जास्त कालावधी लागत नाही. आणि मग त्यामुळे पहिल्यांदा आम्ही काय सांगतो की तुम्ही तुमच्या सर्व प्रकारच्या टेस्ट करून घ्या.
आमच्या ठिकाणी दिल्यानंतर आम्ही त्यांना टाईप 1 आहे का टाईप 2 आहे, टाईप 1 साठी वेगळं पॅकेज आहे, टाईप 2 साठी वेगळं पॅकेज आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना टेस्ट पाठवतो. त्यांनी त्या म्हणजे आमच्यापर्यंत येण्याची पण गरज नाही. टाईप 1 मध्ये मात्र यावं लागतं बरोबर ना. पण टाईप 2 मध्ये त्यांनी नाही आलं तरी चालतं आणि टाईप 1 मध्ये असेही रिझल्ट, टाईप 2 मध्ये रिझल्ट आहेत बरे होतात, काही प्रॉब्लेम नाही. तर त्यांनी टेस्ट कराव्यात. टाईप 2 मध्ये पहिल्यांदा आपण सांगू त्यांनी टेस्ट कराव्यात. सगळ्या टेस्ट केल्यानंतर ते मेल करायचं आम्हाला, लॅबवालेच आम्हाला मेल करतात, काही प्रॉब्लेम येत नाही. ते रिपोर्ट्स बघून आम्ही त्यांच्या शरीरामध्ये काय काय इम्बॅलन्स झालंय आणि काय काय बॅलन्स करायचं याचा विचार करतो आणि त्यानुसार त्याच्या पद्धतीनुसार त्याला डाएट. आता बऱ्याच जणांना वाटतं की डाएट म्हणजे आम्ही काय काय रेस्ट्रिक्शन्स देणार, तर उलटे त्याच्या शरीरात काय कमी आहे, उलट म्हणजे त्यांनी आजपर्यंत ज्या गोष्टीचा खाण्याचा विचार पण केला नसतो, म्हणजे द्राक्ष खा आणि केळी खा असं आम्ही डायबिटीस पेशंटला सांगतो बरोबर की नाही. कारण त्या गोष्टीची कमी असेल, त्याच्यामुळे जर का डायबिटीस असेल तर त्या गोष्टी खायला पाहिजे बरोबर ना. तर आमचे डायबिटीस पेशंट म्हणजे द्राक्ष आणि केळी खाऊन सुद्धा बरे होतात बरोबर की नाही. तर रेस्ट्रिक्शन्स नाही, म्हणजे आम्ही काय खायचं नाही हे कधीच सांगत नाही, आम्ही काय खायचं ते सांगतो बरोबर. त्याबरोबर काही गोष्टी एस्टॅब्लिश करण्यासाठी औषधांची गरज लागते, तर त्यांना लागणारी औषधं काय आहेत ही म्हणजे सगळ्यांसाठी एकच औषध नसतं, सबगाडी कुठे 12% असं काही नसतं. कस्टमाइज औषधं असतात, त्यांच्या प्रकृतीनुसार ती तयार करून त्यांना पाठवली जातात आणि त्यानंतर 3 महिने त्यांचा पूर्ण फॉलोअप घेतला जातो. कारण 3 महिन्याचे शेड्यूल असतं, त्यांच्या शरीराची जी डेव्हलपमेंट होते असते त्यांना माहीत नसते, पण आम्हाला कुठल्या स्टेजला काय होतं ते पूर्णच माहिती असतं. त्या पद्धतीने आम्ही ते मॉनिटर करत असतो. त्या पद्धतीने त्यांची औषधं कुठल्या क्षणी कुठली औषधं बंद करायची त्यांना इन्फॉर्म केलं जातं. म्हणजे तो पेशंट जरी असेल तरी तो डेली आमच्याशी कनेक्टेड असतो. दॅट इज अ टेक्नॉलॉजी हो ना. हा टाईप 1 मध्ये मात्र प्रॉब्लेमॅटिक पार्ट असा असतो की काही गोष्टी शरीरावरच उपचार करावे लागतात. मग त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला महिन्यातून एकदा तरी यावंच लागतं बरोबर ना. पण आता कसं आहे माहिती आहे का की आयुष्यभर इंजेक्शन घेण्यापेक्षा थोडंसं महिन्यातून एकदा यायला हरकत नाही. मी स्वतःला देव मानत नाही, पण आपण देवाला भेटायला बालाजीला जातो, कुठे कुठे जातो बरोबर ना. तर इतक्या ठिकाणी आपण जर का देवाला भेटायला जात असू तर डॉक्टरला भेटायला एखाद्या महिन्यातून एकदा जायला काही हरकत नाहीये बरोबर ना. म्हणजे मी माझी देवात गणना करत नाहीये, पण तरी सुद्धा म्हणजे त्यांनी एकदा तरी आपल्याला यावं आणि मग त्यानंतर महिन्यातून त्यांनी एकदा यायचं. त्या पद्धतीने आपण त्यांचे उपचार करतो आणि त्यानुसार तो बरा करतो. नक्की. म्हणजे एकूणच आपल्या या सगळ्या बोलण्यामध्ये हे लक्षात येतं की आपण संशोधन करतोय आणि जसं तुम्ही म्हणालात तसं की या सगळ्या गोष्टी आयुर्वेदामध्ये गेले अनेक वर्ष होत होत्या, परंतु आता ग्लोबली ऍक्सेप्ट झाल्यामुळे मला वाटतं लोकांचं त्याच्याबद्दलचा अवेअरनेस आणि ऍक्सेप्टन्सही कुठेतरी वाढेल आणि त्या सगळ्याला तुम्ही हातभार लावताय तुमच्या या उपचार पद्धतीमधनं असं म्हणायला हरकत नाही. तर तुमच्या सगळ्या पुढच्या संशोधनासाठी सगळे तुम्हाला खूप शुभेच्छा सर. आणि आता तुम्ही इथे एवढं छान मार्गदर्शन या विषयावर केलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. नमस्कार. या विषयासह आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार.